मग त्याच्यानंतर मग बरेच अशी आक्रमणं वगैरे होत गेली. तोपर्यंत हा किल्ला अभेद होता. इंग्रज आल्यानंतर पोर्तुगीज आले. मित्रांनो, आता आपण इथे रत्नागिरीमध्ये आलो आहे. रत्नागिरीपासून आपला जो रत्नदुर्ग किल्ला होता तो करून आल्यावरती आपल्याला एक खालती माझा मित्र भेटला आहे. गावचाच मित्र आहे. सो प्रमोद करून त्याचं नाव आहे. पुढची जर्नी करायची आहे. तर पुढची जर्नी आता बघू. पूर्णगड करून एक किल्ला आहे, तर तो होतो आहे की नाही माहीत नाही, कारण ऑलरेडी 3-3:15 झालेत आणि आम्ही जेवलो पण नाही आहे. मध्ये कुठेतरी थांबलो. त्याच्यानंतर मग किती वेळ होतो त्याच्यावरती आहे. पुढची अपडेट तुम्हाला नंतर सांगतो मी. दुपारचं जेवण करून ओके मॅडम गाईस, इट्स 4 इन द क्लॉक. जेवण हे उत्तम होतं. रत्नागिरीतलं माझ्या आठवणीतलं जे हॉटेल होतं ते म्हणजे वेस्ट स्ट्रीट. आता आपण चाललो आहे एक फेमस अशा लस्सी आणि बासुंदी मिळणाऱ्या ठिकाणावर, ते म्हणजे चंद्रशेखर. सर हे आहे चंद्रशेखर. तो गाईस, जसं म्हटलं होतं की मला कुठेतरी चांगली लस्सी आणि बासुंदी असं एक आमच्या कॉलेजच्या आठवणीतलं एक ठिकाण आहे चंद्रशेखर करून. तर आपण आता सध्या तिकडे आलो आहे आणि आपण बघूया मंदारचा रिव्ह्यू कसा आहे याच्यावरती. सुपर कमी जेवायला पाहिजे. सो खूप भारी अशी टेस्ट आहे या बासुंदीची. आणि मी जेव्हा 4 वर्षापूर्वी कॉलेजमध्ये होतो इकडे दररोज यायचो ऑलमोस्ट, म्हणजे ब्रेक नंतर किंवा कॉलेज संपल्यावरती. तर अजून पण सेम टेस्ट आहे, काहीच फरक नाही आहे. आता ही चंद्रशेखर लस्सी पिऊन आणि बासुंदी पिऊन आपण निघालो आहे पुढच्या प्रवासाला. टार्गेट तर आहे पूर्णगड बघायचा आहे, एक्सप्लोअर करायचा आहे. हा जो मागच्या साईडला रस्ता गेला आहे तो जातो थिवा पॉईंट आणि थिवा पॅलेसला. हे जे आहे हे डाऊनटाऊन हॉटेल, याच्याशी रिलेटेड पण खूप साऱ्या आठवणी होत्या. आय गेस जर मनीष सभ्यसाची रॉय आणि प्रसाद परब, युवराज शुक्ला असे माझे मित्र जर हे ब्लॉग बघत असतील तर नक्कीच त्यांना समजून येईल की मी काय बोलतो आहे. आपण हा टर्न घेतला आहे तो भाटे बीचसाठी आणि हा आला आहे आपला ब्रिज जो की आपल्याला डायरेक्टली भाटे बीचवरती घेऊन जाणार आहे. खूप छान आणि मस्त असा बीच आहे, सुंदर क्लीन आणि निळाशार समुद्र बाजूला. वरती जो मागे जो येलो कलरचा स्पॉट जो दिसतो आहे तो थिवा पॉईंट आहे आणि एक्झॅक्टली समोर हा सनसेट होतो इकडे. आता ॲक्च्युली आपल्याला टाईम कन्सर्न आहे त्याच्यामुळे तो बघता येणार नाही, पण नेव्हरदलेस आपण जर्नी कॅरी करतो आहे, पुढे चाललो आहे. भाटे बीचसाठी हा राईट टर्न आहे इन केस कोणाला जर हवा असेल तर. इथून पावस हे 15 किलोमीटर्स आहे, गणेशगुळी 5 किलोमीटर. सो आपण पोचलो पावसमध्ये. तुम्ही बघू शकता पूर्णगड किल्ला हा 0.5 किलोमीटर लेफ्टला आहे आणि समोरचा रस्ता हा राजापूरला जातो. गडाकडे जाण्याचा मार्ग एकदम मस्त आहे. सरळ जाऊ. फुल ऑफ रोडिंग रोड आहे. किल्ल्यावर गाडी नाही जात ना.
मग चालत जायचा. आता प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल ना मानकरी ब्राह्मणच आहे. आपण पोचलो आहे पूर्णगडला. थोडासा आपल्याला म्हणजे किती अंतर होईल. पायवाट आहे ती चालून वरती यायचं आहे. हा किल्ला एवढी मोठी मोठी मूर्ती पाहिलं कधी महाराज. डागडुजी सुरू आहे. आसपास सर्वत्र काम सुरू आहे. इथून चढायचं का? आपण गडाच्या बाजूच्या उंचावर उभे आहे. तिजोरीची बोली. हा दारूखाना म्हणजे सगळं सामान इकडे. ते दारुगोळा साठवला जायचा. वरती एक काठी असते त्याला अशी दुसरी काठी असते त्याला कप्पी. कशासाठी असतं ती? ते पाणी किंवा बाहेरचे सामान येतं ना. हा. दरवाजे अच्छा हा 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 हा. ओके. म्हणजे लिफ्ट आपण हे लिफ्ट वगैरे कशी चालते. सो समोरचा जो किनारा आहे त्याचं नाव गावखडी. गावकडी. मजबूत होतं ते आले नसते ना या बाजूला. हे तोफांसाठी असेल ना. नाही, बंदूक बंदूक. तेव्हाचे भाले भाले वगैरे. मला वाटतं तुम्हाला तुम्ही पाहिली असेल की किल्ला जरा खूप पुराणगड आहे. पुराण. आणि हा किल्ला राजा भोजने बांधलेला आहे. मग त्याच्यानंतर मग बरेच अशी आक्रमणं वगैरे होत गेली. तोपर्यंत हा किल्ला अभेद होता. इंग्रज आल्यानंतर पोर्तुगीज आले. पोर्तुगीजांच्या नजरेत हे पडलं. कुठल्या तरी एका याने याचा आश्रय घेतलेला होता. अच्छा. बरोबर. पण मग त्या अगोदर हा किल्ला कोणाकडे होता? शिवशाहीचाच होता. अच्छा, शिवशाही. पेशव्यांपर्यंत तो होता. पेशव्यापर्यंत आपल्याकडेच होता. त्याच्यानंतर पोर्तुगीज आले, त्यांनी ते आक्रमण करून तो पुन्हा नुकसान केलं. इंग्रज पण आले, पोर्तुगीज पण आले. मग तो किल्ला जेव्हा पेशवाई आली, बाजीराव पेशव्याने संपूर्ण जेव्हा पादाक्रांत हे हातात घ्यायला सुरुवात केली, त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, ज्या ठिकाणी ज्या सुशिक्षित समाज त्यावेळेचा ब्राह्मण समाज, मराठी फक्त लढणार आहे. बरोबर. खरी गोष्ट. तर भंडारी म्हणजे भंडारी, ते म्हणजे आरमार. त्याच्यानंतर मग हळूहळू हळूहळू पेशवाई आल्यानंतर बाकीचे किल्ले इकडे सरकारने याच्यात घेतले. बरोबर. पण पेशवाईचा हा एकमेव त्याच्यातला किल्ला पेशवाईतच राहिला. आणि पेशवाईने त्यावेळी त्या लोकांचे ठेवलेले होते, त्यांचे वंश आतापर्यंत आहेत. नारायण अनंत फडके त्यांच्या वडिलांना, श्रीराम अनंत नारायण फडके हे डॉक्टर आहेत. म्हणजे त्यांची वंशावळ अजून आहे. होय होय. तर हा होता पूर्णगड.
गडावरती जे मामा होते त्यांनी चांगली माहिती दिली आपल्याला. संपूर्ण किल्ला कसा आहे, त्याचा इतिहास काय आहे हे सांगितलं. मित्रांनो, तुम्ही जर कधी इकडे येणार असाल पूर्णगडला भेट द्यायला तर जरूर या. आणि खूप बरं वाटतं की एखाद्या किल्ल्याचं जेव्हा नूतनीकरण केलं जातं, त्याची दुरुस्ती केली जाते, तेव्हा तो किल्ला परत नव्याने साक्ष देत उभा राहतो त्याच्या पराक्रमाची. आजच्या दिवसातलं हे शेवटचं ठिकाण होतं आपल्या दिवसाच्या प्लॅनिंगमधलं. आणि आता आपण थेट देवगडामध्ये जाणार आहे, मंदारच्या घरी. तिथे आपला मुक्काम असणार आहे आजचा. उद्या पण बरंच काही प्लॅनिंग केली आहे, सो तुम्ही बघायला विसरू नका पुढचा एपिसोड याच नोटवरती. मी आजचा हा भाग इथेच संपवतो आहे. तर तुम्हाला हा दिवस 4था हा भाग कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल सीड लाईव्ह. तर आपण हा सूर्यास्त बघू शकतो. किती सुंदर असा सूर्यास्त आहे. काल पण आपण असाच सूर्यास्त बघितला होता आणि तीच संधी आपल्याला परत मिळत आहे. सो कसं वाटतंय तुम्हाला हा व्ह्यू बघून? हेलियम गॅस, हेलियम वायू हे सगळ्यात हलकं मूलद्रव्य समजलं जातं. त्याचा पहिला शोध हा विजयगड किल्ल्यावर लागला.